शिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमोजी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हे रंभताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंद वनविलासा मायाचक्र चाळका अविनाशा अनंत वेशा जगतपते जय जय रूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्य विश्वंभरा कर्ममोचका गहना मनोज दहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू हिमनग जामात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी सदुन विराजित जाती सुमन हारवत जी पक्षीरथ प्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्ष मुख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण काकोल भक्षक निज भक्तरक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचक भवहारक जो स्वर्गस्थित्यंत कारण त्रिशूल पाणी शार्दूल चर्म वसन स्कंद तात सुहास्य वदन माया विपिन दहन जो सच्चिदानंद निर्मळ शिवशांत ज्ञानघळ अचळ जो भानुकोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कलशल मोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मज तात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्भव कमलाकर दशशतमुख दशशतकर दशशत नेत्र सुरभूसूर अहोरात्र ध्याती जया भव भवांतक भवानीवर स्मशानवासी गिरा अगोचर जो स्वधुनीतिरविहार विश्वेश्वर काशीराज जो व्योमहरण व्यालभूषण जो गजमदन अंधकमर्दन ओंकार अमलेश्वर आनंदघन मदन गर्वभंजन अजित जो अमित गर्क निगमागमनूत जो दिगंबर अवयवरहित उज्जैनी महाकाळ कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरितन कानन वैश्वनर जो निजजन चित्त चकोर चंद्र वेणुरूपवर महात्पापर कृष्णेश्वर सनातन जो उबा हृदय पंजकीर जो निजजन हृदय भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो कौरवलोचन करुणासमुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही ज्याचा नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनक जो वृतारी शत्रुजनक वरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैद्यनाथ अद्भुत जो त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानल शांत करुणाकर बलाहक जो कामसिंधुर विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपार्णव हिमनगवासी हैमतीधव हिम केदार अभिनव जो पंचमुकुट माया मलहरण निषदिन गाती अम्याय गुण नाही जया आदिमध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवासी जो शक्रारिज जन कांत कर प्रियकर भुजा संताप हरण जोडुनी कर जेते तिष्ठित अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु ऐसिया शिवा सर्वोत्तमा अजित ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य ब्रह्मानंदा म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धिचित्त तर्क पोहनार न पावती पारतत्वता कनकाद्री सहित मैदिनीचे वजन करावया ताजवा आणू कोठून व्योम साठावे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता प्रकाशव्या आदित्य दीप सरिता केवी होय धरित्रीचे करुणी पत्र कुधर कंजल जलाधी मशीपात्र सुरद्रुम लेखनी विचित्र करुणी लिहित कंजकन्या तेही तेथे राहिल्या तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू माणी धरसी यथार्थ तरी काय एक न होय द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्ण देश वाहती दीनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णी तसे अल्पमती सत्यवती हृदयरत्न मराळ भेदित गेला तव गुणनिराळ अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला
तेथे मी मंदमती किंकर, केवी क्रमू शके महिमांबर, परी आत्मसार्थक करावया साचार, तव गुणार्णव मीन झालो. ऐसे शब्द ऐकता साचार, तोशिला दाक्षायणीवर, म्हणे शिवलीलामृत परिकर, आरंभी रस भरीन मी. जैसा धरुणी शिशुचा हात, अक्षरे लिहिवी पंडित, तैसे तव मुखे मम गुण समस्त, सुरस अत्यंत बोलवीन मी. श्रोती व्हावे सावध चित्त, स्कंदपुराणी बोलिला श्री शुकतात, अगाध शिवलीलामृत ग्रंथ, ब्रह्मोत्तर खंड जे. नैमिषारण्यी शयनकादिक सुमती, सुताप्रती प्रश्न करीती, तू चिताकाशीचा रोहिणीपती, करी तृप्ती श्रवण चकोर. तुआ बहुत पुराणे सुरस, श्री विष्णू लीला वर्णिला विशेष, अगाध महिमा आसमास, दशावतार वर्णिले, भारत रामायण भागवत, ऐकाता श्रवण झाले तृप्त, परी शिवलीलामृत अद्भुत, श्रवणदारे प्राशान करू. यावरी वेदव्यास शिष्यसूत, म्हणे ऐका आता देऊन चित्त, शिवचरित्र परमाद्भुत, श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, संतती संपत्ती ज्ञान विचार, श्रवणे मात्रे देणार श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थाचे व्रत फळ, महामखाचे श्रेय केवळ, देणार शिवचरित्र निर्मळ, श्रवणे कलिमल नासती. सकल यज्ञामाजी जपयज्ञ थोर, म्हणाल जपावा कोणता मंत्र, तरी मंत्रराज शिव षडाक्षर, बीज सहित जपावा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर, दोहीचे फल एकची साचार, उतरी संसार वर्णव पार, ब्रह्मादी सूर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक, काम क्रोध द्वंद्व पातक, इतक्यासही संहारक, शिवतारक मंत्र जो. दृष्टीपुष्टी धृत कारण, मुनी निर्जरासी हाची कल्याण, करता मंत्र राज संपूर्ण, अगाध महिमान वर्णवे. नवग्रहात वासरमणी थोर, तैसा मंत्रात शिव पंचाक्षर, कमलोद्भव कमलावर, अहोरात्र हाची जपती. शास्त्रा माझी वेदांत, तीर्था माझी प्रयाग अद्भुत, महास्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा. शास्त्रा माझी पाशुपती, देवा माझी कैलासनाथ, कनिकाद्री जैसा पर्वतात, मंत्र पंचाक्षरी तेवी हा. केवळ पंचतत्व चिन्मात्र, परब्रह्म हे चितारक मंत्र, तीर्थव्रताचे संभार, ओवाळून टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी, कैवल्य मार्गाचा प्रकाश तरणी, अविद्या काननदाहक ब्रह्माग्नी, सनकादी ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुणी, हाची जप मुख्य चहुवर्णी, गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी, दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता, कार्या जाता बोलता भांडता, सर्वदाही जपावा. शिवमंत्रध्वनी पंचानन, करणी आकर्णिता दोषवारण, उभाची सांडती प्राण, न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृ कवी विधी आसन, न लगे जपावा प्रीती करुण. शिवशिव उच्चारता पूर्ण, शंकर येऊ पुढे उभा. अखंड जपता जे हा मंत्र, त्यासी लागे रक्षी त्रिनेत्र. आपल्या अंगीची सावली करी पंचवक्र, अहोरात्र रक्षी तया. मंत्र जपका लागुनी शिव म्हणे मी तुमचा ऋणी, परी तो मंत्र गुरुमुखे करुणी, घे जे आदी विधाने. गुरु करावा मुख्य वर्ण, भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान, सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण. या चिन्हे करुणी मंडित जो, मीत भाषणी शांत दांत, अंगी अमानित्व अदांबिक्त, अहिंसक अतिविरक्त, तोची गुरु करावा. वर्णांना ब्राह्मणो गुरु, हा वेदवचने निर्धारू, त्यापासून हा मंत्रोच्चारू, करुणी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊक मंत्र, तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार, तरी निष्फळ जाणीजे. कामक्रोधमय उक्त, जे का प्राणी गुरुविरहित, त्यांची ज्ञान कथिले बहुत, परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्रे शोधुनी, जरी झाले अपरोक्ष ज्ञान, करी संताशी चर्चा पूर्ण, तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हा ते, मंत्र सांगितला भगवंते, आदरे सांगे लोकाते, परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊन्या देव, सांगितला जरी गुह्य भाव, तरी तो न तरेची स्वयंमेव. गुरुसी शरण निगता, मौजी बंधने विना गायत्री मंत्र, जपे तो भ्रष्ट अपवित्र, वराविन वराडी समग्र. काय व्यर्थ मिळवणी, तो वाचक झाला बहुवस, परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणून सांप्रदाययुक्त गुरुस, शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक, परी पूर्व सांप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भाद्यासी सम्यक, वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची, असो त्या मंत्राचे पुनश्चन.
उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करुणी. शिव विष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी याचे विषयी पुराणात उत्तम कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निजध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निजध्यास धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्माग्न मार्गन्न तामस श्रवणे पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर या दववंशी परमपवित्र. दाशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार कर जोडून नमिती वारंवार. त्यांच्या मुकुट रत्न किरणे साचार प्रपदे ज्यांच्या उजळली. मुकुट घर्षणे करुणी किरणे पडली दिसती चरणी. जेणे सत्तावसान पसरुणी पालनिली कुंभिनी हे. उभारिला यशोध्वज जेवी शरत्कारीचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज चिंतित कल्याण तयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दास स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नीसी रत स्वरूपाशी तुळीजे रमानाथ. दानशास्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटले. भुजंगावरी जामदग्न समरागिनी जेवी प्रळयाग्न. ठाळ न चळे रणीहुन कुठार घाये भुरुह जैसा. चतुर्दश विद्या 64 कळा अकाळी जेवी करतळीच्या आवळा. जेनी जानमे निवटिला दारिद्र्य दुःख रोळा याचकांचा. बोलणे अतिमधुर मेघ गर्जे जेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्तमयूर नृत्य करती स्वानंदे. त्यांच्या सेना सिंधू देखुनी अद्भुत. जळ सिंधू होय भयभीत. निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य वचन देवीन चळेची. त्यांची कांता रूपवती सती काशीराजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववदने करुणिया. जे लावण्य सागरीची लहरी खंजनाक्षी बिंबधारी. मृदुभाषिणी पिंकस्वरी हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभा जिची तनु आणि. दशन झळकती जेवी हिरेखानी बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण या लागी कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वरागरीचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवासन माये सदनात. जिचे मुखाद्बज देखता नृपनाथ. नेत्रमिलिंद रुजी घालित धनी पाहता न पुरेची. नूतन आनिली पपूर्ण मनसी जे आकर्षिले रायाचे मन. बोलवू पाठविले प्रीती करुण परी ते न येची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जळे पसरून आकर्षिला नृपमानस मीन. त्या लागी दाशरथ राज उठोन आपणची गेला निजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी ममतनु वृक्षासी आलंगी. उत्तम पुत्र फळप्रसवली जगी अत्यानंदे सर्व देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदना वेल्हाळी. म्हणे म्या उपसला शशिमौळी सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात अद्भुक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगवी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत. अष्टभोगे करुणीयुक्त चिंताग्रस्त नसावी. पर्व काळ व्रतदिन निरसून उत्तम काळी षड्रश अन्न भक्षून. मग ललान भोगवी प्रीती करुण राजलक्ष्मी सत्य हे. राव काम मेद मत्त प्रचंड रती भरे परसुनी द्रोदड. आलिंगन देते बळे प्रचंड शरीर त्यांचे पोळले. लोहारगला तप्त अत्यंत तैसे कलावतीसी तनु पोळत. रूप वेगळा होऊनी पुसत कैसा वृत्तांत सांग हा. शृंगार सदन विलासिनी मम हृदय नंदनवर्धिनी. सकळ संशय टाकुनी मुळी हुनी गोष्टी सांग. म्हणे मी मुकुटावतास क्रोधे भरो नेंदी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास अणुसयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र मज दिदला शिव पंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र परमपवित्र पुनीत मी. ममांग शीतल अत्यंत तव कलेवर पाप संयुक्त. अगम्यागम केले विचाररहित अभक्ष तितके भक्षिले. मज गुरु श्रीगुरु दय करुणी राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरुसेवन पुढे राज्याती नरक दारुण. ऐकता राव
अनुतापे करुण सद्गदित झाला. म्हणे कलावती गुण गंभीरे, तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचे नि जपे सर्वत्रे, महात पापे भस्म होती. ती म्हणे हे भुजेंद्र, ममज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर, गुरु निर्धारा तू माझा. तरी यादव कुळी गुरुवरिष्ठ, गर्गमुनी महाराज श्रेष्ठ. जो ज्ञानिया माझी दिव्य मुकुट, विद्या वरिष्ठ तयाची. जैसा वरिष्ठ वामदेव, ज्ञानी तैसाची महाराज गर्गमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी, शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ, गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांगनमुनी करकमळ, जोळूनी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदयी, म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणून पुढती लागे पायी, मी ती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी, कृतांत भगिनी तीरी येऊनी. पुण्यवृक्षतळी बैसोनी, स्नान करावी यमुनेचे. उभयंतांनी करुणी स्नान, यथासांग केले शिवपूजन. यावरी दिव्यरत्ने आणून, अभिषेक केला गुरुसी. दिव्यरत्ने भरणे दिव्य वस्त्रे, गुरु पूजिला नृपे आदरे. गुरु दक्षिणेसी भंडारे, दाशार्हराये समर्पिली. तनुमधनेसी उदार, गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचित जे पामर, ते दारुण निराळे भोगती. श्री गुरुचे घरी आपदा, आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मतिमंदा, गुरुर्ब्रह्मानंदान भजे जो. एक म्हणती तनुमधन, नाशवंत गुरुसी काय अर्पुन. परम चांडाळ ज्याचे षटज्ञान, कदा वदन न पहावे. धिक्क विद्या धिक्क ज्ञान, धिक्क वैराग्य साधन. चतुर्वेद शास्त्रे आला पडून, धिक्क पठन तयाचे. जैसा खरपुष्टीवर चंदन, षड्रसी दरवी व्यर्थ फिरोण. जेवी मापे तंदूल मोजून, इकडून तिकडे टाकीती. घाना इक्षुरस गाळी, इतर सेविती रस न्याहाळी. की पात्रात शर्करा साठविली, परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ, तैसा नव्हे तो दाशार्ह नृपळ. षडोपचारे निर्मळ, पूजन केले गुरुचे. उभा ठाकला कर जोडून, मग तो गर्ग हृदयी धरून. मस्तकी हस्त ठेवूनी, शिवषडाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी उगविला निजबोधन तारणी. अज्ञानतमतेची शनी, निरसून नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान, रायाची या शरीरामधून. कोट्यावधी काक निघोन, पळते झाले ते धवा. कित्येकांचे पक्ष जळाले, शिरफडितांचे बाहेरे आले. अवघेची भस्म होऊन गेले, संख्या नाही तया ते. जैसा किंचित पडता कृशान, दग्ध होई कटकवन. तैसा काक गेले जळून, देखुनी राव नवल करी. गुरुसी नमुनी पुसे नृप, काक कैचे निघाले अमुप. माझे झाले दिव्य रूप, निर्जराहून आगळे. गुरु म्हणे एक सापेक्ष, अनंत जन्माची महापापे. बाहेर निघाली काकरूपे, शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर, गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र, तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूताची झाडणी करून, सावध केले मज लागून. चारी देह निरसून, केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ, त्यात सापडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ, काम वेताळ दुसदुसी. आशा मनीषा तृष्णा कल्पना, भ्रांती भुली इच्छा वासना. या जखिनी यक्षिणी नाना, विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ, तुवा निरसला तात्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र, निर्मळ गुरु दयाळा धन्य तू. सहस्त्रजन्मापर्यंत मज ज्ञान झाले समस्त. पापे पळाली असंख्यात, काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्ते भक्षक, सुरपान गुरुतल्पक. पर दारागमन गुरुनिंदक, ऐसी नाना महात पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक, स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक. परनिंदा पशुहिंसक, वृत्तिहारक अमगम्य स्त्री गमन. मित्रद्रोही गुरुद्रोही, विश्वद्रोही वेदद्रोही. प्रासादभेद लिंगभेद पाही, पंक्तिभेद हरिहरभेद. ज्ञानचोर पुस्तकचोर, पक्षीघातक पाखंड मिथ्यवादक भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक. स्त्रीलंपट दुराचारी, कृतघ्न परद्रव्य पराहारक. कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छेदक. बकध्यानी गुरुछळक, मातृहतक पितृहत्या. दुर्बलघातक कर्ममार्गण्य, दीनहत्यारी पाहती पशून्य. तृणदाहक पीडती सज्जन, गोत्रवध भगिनीवध.
कन्या विक्रय, गोविक्रय, हय विक्रय, रस विक्रय, ग्रामदाह, आत्महत्या पाहे, भ्रूणहत्या महापापे. ही महापापे सांगितली, शूद्र पापे नाही गणली. इतुके काकरूपे निघाली, भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम, म्हणून नरदेह पावलो उत्तम. गुरुप्रतापे तरलो निस्सीम, काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुणी अपार, ग्रामासी आला दाशार्ह नृपवर. सवे कलावती परमचतुर, केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ, राज्य वर्धमान झाले सकळ. अवर्षण दोष दुष्काळ, देशातून पळाले. वैधव्य रोग आणि मृत्यू, नाहीच कोठे देशात. आलिंगिता कलावतीसी नृपनाथ, शशी ऐसे शीतळ वाटे. शिवभजनी लाविले सकल जन, घरोघरी होती शिवकीर्तन. रुद्राभिषेक शिवपूजन, ब्राह्मण भोजने यथाविध. दाशार्ह रायाचे आख्यान, जे लिहिती ऐकती करती पठन. प्रीती करुणी ग्रंथरक्षण, अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार, त्यासी निजांगे रक्षी श्रीशंकर. धन्य धन्य तेची नर, शिव महिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरसफार, अमृताहुनी रसिकसार. ऐकोत पंडित चतुर, गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी, श्रीधर मुख निमित्त करुणी. तोची बोलवीत विचारुणी, पहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग, तेने श्री धरले शिवलिंग. पूर्ण ब्रह्मानंद अभंग, नव्हे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, प्रथमोध्याय गोडहा. इति श्री प्रथमोध्याय समाप्त.